नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. आता आपण दिवाळे गावात इलो. बेलापूरच्या दिवाळे गावातला जो मच्छी मार्केट असा तर खूप फेमस असा नवी मुंबई आणि खूप मोठा असा. तर आता आपण चाललो मुंबई. तर माझ्या सासूरवाडीत काहीतरी मच्छी घेऊन जायची इच्छा होती. तर आता हैसून काहीतरी मच्छी घेऊन जाऊया. आतमध्ये बघूया आज काय काय मच्छी भेटता आणि त्याची किमती काय आहेत. तर माझ्या पाठी तुम्ही जर बघता असता दिवाळीचा मच्छी मार्केट असा. आता आपण आतमध्ये जाऊया, चला. तर ह्यो बाहेरचो एरिया असा. आतमध्ये जाऊया, बघूया काय काय मच्छी भेटता. वाघाची मावशी बसली आहे माशाची वाट बघत. तर मंडळी आता आपण मार्केटच्या आतमध्ये येलो. आता बघूया आतमध्ये किती गर्दी आहे. आता गर्दी तर बरीच दिसता, कारण की सकाळचो 10:30-11 वाजताचा टाईम असा आणि बरीचशी लोक आज वार असल्यामुळे मच्छी घेऊ गेली असं. हैसर तुमका सगळ्या प्रकारची मच्छी छोट्या साईजपासून ते मोठ्या साईजपर्यंत फ्रेश मिळता. तर आपण सुरमईचा भाव काढूया आणि सुरमई किती असा ती बघूया आता. कशी काय बोलता? मागे आपण सुरमई विचारलं, पण 800 रुपये आणि 900 ते 1200 रुपयामध्ये सांगितलं. आता पुढे जाऊन बघूया अजून किती स्वस्तामध्ये मिळू शकता का. तर मंडळी हैसर मावशी टुना मासं जो मोठो टाकतात. आम्ही तर काय खाल्लं नाही. तुम्ही जर खाल्लं असंच तर आमका कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बाजारात कोलमी वगैरे तर असा आणि खेकडे खूप असत, पण आता खेकडे भरलेले असत की नाही माहीत नाही. त्याच्यामुळे खेकडे तर आज घेऊचे नाहीत. आपण बघूच्या सुरमई, ती पण चांगल्या साईजमधली आणि चांगल्या किमतीत. तर बघूया. या मार्केटमध्ये आपणाक शिवले आणि कालवा ह्या दोन्ही मिळतात. तसा जनरली नवी मुंबईत तुमका शिवले आणि कालवा खूप कमी जागेत मिळतली आहेत, पण दिवाळे गावात इला असं तुमका ह्या दोन्ही गोष्टी मिळू शकतात. कोलमीमध्ये खूप व्हरायटी असा. मंडळी आता आपण एकदम मोठ्या साईजचं मासो बघतो. काय माहीत नाही, आपण तर कधी खाल्लं नाही, पण ते काकी कापतात. खूप मोठं मासो असतं, 10-15 किलोचं मासो असतं. माकलं आलो थांबा. मच्छी मार्केटच्या मधोमध सुरुवातीलाच आपल्याला आई एकविरेचं दर्शन होतं आहे. मस्त मूर्ती आहे आणि मच्छी मार्केटमध्ये कोळी बांधवांनी ती स्थापन केली आहे. या मार्केटमध्ये आपणाक सुकी मच्छी मिळता. कदाचित 3-4 दुकानं असतात, त्याच्यामध्ये तुमका सुकी मच्छी मिळता. म्हणजे ओली मच्छी, ताजी मच्छी आणि सुकी मच्छी अशी सगळ्या प्रकारची मच्छी तुमका या मार्केटमध्ये मिळू शकता. नदीतली मच्छी पडला. कशी सुरमई कशी आहे? किलो, पण ही किती भरेल बघा. मजा भरली 1 किलो. ही किती किलो आहे बघा जरा. आणि कोलमी कशी आहे? एवढीच ती. 700 रुपये.
भारती आहे आमची. बारीक तुकडे करा आधी. तर मंडळी आम्ही 700 रुपयाची 1.25 किलोची सुरमई घेतलं. आता काकी मस्तपैकी बारीक तुकडे करून घेतले आणि तुम्ही बाकीचे मासे बघू शकता. एकदम बांगडे, पापलेट, बोंबील सगळा एकदम फ्रेश ताजा मासे असतात एकदम. तर बघूया आता सुरमई कशी कापतात काकी बघूया. कुठे चाललो मुंबईला? लालबाग. तेच इथे लालबागला मार्केट आहे, पण म्हटलं इथून जरा घेऊन जाऊया असं. इकडे राहता तुम्ही? आम्ही उलव्याला राहतो. असंच रामेन लालबागचे. असं नाही, तिकडे नाही चांगलं भेटणार, कारण इकडून आम्ही मच्छी आहे या कोलीवाड्यात आम्ही चांगली मच्छी आणतो. तिथे प्रॉफिट भाऊचा धक्का तिकडूनच येते बाई मच्छी. काय बोलता? नाही ती शंकराचं, मग ती सोमवारी जाते ना, हां. व्हिडिओ वगैरे टाकते, आमचे ग्रुप आहे त्याच्यावर येते सगळं. हां. तेव्हा ती बोलते शंकराची खास सोमवारी जाते ती देवला. कितीपर्यंत असतं? दुपार 2 पर्यंत. हां, दोनपर्यंत असतं. आणि मग संध्याकाळी संध्याकाळी 5 वाजता. खेकडे वगैरे संध्याकाळी भेटतात का? आता आहेत पण कमी आहेत. पाहिजे नाही म्हणजे आत्ता नको आहेत, नंतरला पाहिजे. ये कधी तुला मुलं आता खेकडे घ्यायला येणार आहे स्पेशल. आता आम्हाला काय खेकडे घ्यायला यायला पाहिजे. हा ये तिथे मुलगी माझी बायकोची आहे, तुला द्यायची आहे. ये कधी लागले ये. आणले त्यांना. मुलगी देऊ ना मग 1 किलो. नको, 4 लोक असल्यानंतर किती लागते? ही सुरमई पण लय झाली. आमचे लोक खातात बघूया. हो. सोमवारी ते कोणच नाही खात गावात, कारण ना कुठल्याच सोमवारी नाही खात. त्यामुळे ते पहिला नागाचं स्थान त्याच्यामुळे जागवले गावात आहे बघ मंदिर. पहिलं मंदिर पण नव्हतं, असं ठेवलं होतं. मग कोण सोमवारी खात नाही. नाही कोणच नाही खात. सगळ्यांचं हे असते फास्ट. 2 करू येते का फ्राय करणं का? नाही 2 काय 2 करणार. आम्ही मालवणी. आपल्या लोकांना लागते मच्छी. काय मटन खाणं. चिकन तर खाऊशी नाही, एकदा खाल्लं का परत नको. असं आहे. मच्छी आपले लोक माग असले तरी घेते. आता जामून हवं आहे मच्छीचं. हा मग हा तासाभरात ताजी. मीठ वगैरे काहीच नको. कशात नाही लागत. आता जाणार ना लगेच. लगेच आता काहीच इथूनच. नको. सुरमई पण कशी भारी आहे. बर्फणी पाहिजे तर तुला टाकते. फक्त डबल पिशवी टाका जरा. डबल पिशवी टाकते. डबल पिशवीमध्ये बर्फ टाकते. गाडीने जाणार ना, वास बीस यायचा. हां डबल लावते मी काटमध्ये. खालची पिशवीत बर्फ टाकते. सुरमई भारी आहे. अंडी घातली ना तिथे तुकडे बसते. तर मंडळी आम्ही हैसून मच्छी घेतलं, सुरमई घेतलं 1.25 किलोची. तर 32 नंबर गाडवा. तुमचं नाव सांगा ना. ओके. तर तुमका जर मस्त ताजी मच्छी वही असतात तर तुम्ही मार्केटमध्ये तर घेऊ शकता. मावशींकडे एकदम ताजी मस्त कापून मच्छी तुमका मिळतल. या बेलापूरच्या दिवाळे गावात बर्फ टाकून देतात मस्तपैकी एकदम. आता हैसून आपण मुंबई घेऊन जाऊया मच्छी. बांगडं बिंगडं सगळं असा तुमका वयात असा. आता मंडळी सुरमई घेतलं मस्तपैकी मोठी 1.25 किलोची सुरमई आहे. तुम्ही बघलास व्हिडिओमध्ये मावशीने मस्तपैकी कापून विकून बर्फ आणि मीठ टाकून दिल्याने असा. तर आता आम्ही मुंबईत जाऊ निघतो, कारण की ऑलरेडी आमका वाजले
12:15 वाजले, खूप लेट झालं. तर आता घरात जाऊन बघूया त्याचा काय काय बनतं. आम्ही तर खाऊचव नाही कारण की शुक्रवार आम्ही पाळतो. चला. तर मंडळी आता आपण बघतो की सुरमईचा सार केल्याने असा आणि उरलेला सुरमई फ्राय करतले. तर बघूया आता सासूबाई कसे बनवतात. तर मंडळी माशी फ्राय ना, फ्राय करूची प्रोसिजर चालू आहे. अरे हे केलं असेल उगाच विचारायचं. आणि तू पण काय तर हे बघा लाल म्हणजे काय चालू आहे एवढा. मग एवढ्या माशांना घेऊन आला चला थोडाशी राहिली उन्हे एकच खाल्ली. मंडळी आता सुरमईक मस्तपैकी मसाला लावून ठेवतलेत आणि मग नंतर फ्राय करूची प्रोसिजर आहे. तर बघताच तुम्ही मसालो कशा प्रकारे मालवणी मसालो सुरमईक लावलो जाता. तर मंडळी मसाला लावलेले माशाचे तुकडे असतात त्यांका तांदूळ आणि रव्याच्या पिठामध्ये परत मॅरिनेट करून फ्राय केला जाता. तर मालवणी पद्धतीने जेव्हा मासे बनवतात तेव्हा मालवणी मसाल्यामुळे त्याका एक मस्त चव येतं आणि क्रिस्पीनेस येतं. तर तुम्ही मासे कोणत्या पद्धतीने बनवतास किंवा तुम्ही मालवणी पद्धतीने मासे फ्राय करून खाल्लास काय या आमका नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असा तर या व्हिडिओक नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. तर चला आता आम्ही निघालो, घरात जाऊ. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. बाय बाय.